नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? खूप मजेत आहात ना? तर मी कीर्ती स्वागत करते तुमचं आपल्या मालवणी कुकिंग या चॅनलवर. तर आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून गुलाबजाम कसे बनवायचे ते दाखवणार आहे आणि आपण सुरुवात करूया. तर हे बघा, हे 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. 240 ml चा कप आहे हा माझा. तर याने मी हे 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, चाळून घेतलं आहे. आणि त्याच्यासाठी पाऊण कप मी हे मिल्क पावडर घेतली आहे. थोडंसं चिमूटभर मीठ घेतलं आहे, गोडाचा प्रकार आहे म्हणून. त्याच्यानंतर थोडीशी वेलची पावडर घेतली आहे. एकदम 2 चिमूट आहे खायचा सोडा. आणि आपण त्याच्यात आता 2 चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं. छोटे 2 चमचे घेतले आहेत. हे बघा, जास्त टाकलं तर गुलाबजाम तेलामध्ये तळताना विरघळण्याची शक्यता असते. आता हे चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं. एकदम हाताने असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ जरा बारीकच घ्यायचं, एकदम जाडसर नको. चांगलं मिक्स झालं आहे आता. तर आता आपण हे काय करायचं, चाळणीने चाळून घ्यायचं व्यवस्थित. कुठे गुठळ्या वगैरे राहिल्या असतील तर त्या निघून जातात, त्याच्यासाठी हे चाळून घ्यायचं. चाळून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. झालं आहे आता हे आपलं. हे आता थोडं दूध आणि थोडं पाणी घ्यायचं आणि हे चांगलं मऊसर मळून घ्यायचं. दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, हे मी दूध घेतलं आहे, साईचं दूध आहे. तर ते थोडं थोडं लागेल तसं टाकून आपण हे मऊ असं भिजून घेऊया. चांगलं मळून घ्यायचं. एकदम पातळ नाही मळायचं, मऊसूद असं मळून घ्यायचं. खूप असं रगडून नाही मळायचं. आता हे आपण थोडा वेळ असं ठेवून द्यायचं. गॅस पेटवून घेऊया. पाव किलो म्हणजे 150 ग्रॅम साखर आहे ही. तेवढंच पाणी टाकून घ्यायचं. साखर विरघळेपर्यंतच आपल्याला पाक करायचा आहे. एकतारी वगैरे पाक नाही बनवायचा. साखर विरघळेपर्यंत आपण त्याला ढवळत राहायचं. साखर विरघळून 1 उकळी आली की बंद करायचा गॅस. जास्त पण आपल्याला पाक नाही बनवायचा. साखर आपली विरघळली आहे. आपल्याला एकतारी पाक नाही बनवायचा आहे. चिकट झाला की आपल्याला उतरायचं आहे. ते 1 उकळी येऊ द्यायची. जास्त पण पातळ पाक नाही ठेवायचा. जास्त पातळ पाक ठेवला तर गुलाबजाम एकदम मऊ पडतील. व्यवस्थित पाक बनला पाहिजे, फक्त थोडा चिकट झाला पाहिजे. पाक होत आला आहे. आपण थोडासा लिंबाचा रस टाकून घेऊया. झाला आहे पाक. आपण उतरून घेऊया. झालं आहे आपलं पीठ पण चांगलं मुरलं आहे. आता आपण गोळे बनवून घेऊया. आपल्याला जेवढे पाहिजेत आकाराने, लहान मोठे तसे गोळे बनवून घ्यायचे. मध्यम आकाराचे 20 ते 25 गुलाबजाम बनतात 1 वाटीमध्ये.
गोळा असं दाबून बघायचा क्रॅक जात आहेत का. बघा असे 30 गुलाबजाम झाले आहेत आपले 1 वाटी पिठाचे. तळून घेऊया आपण. तेल मीडियम गरम झालं आहे, जास्त पण गरम नाही करायचं, मग ते वरून करपतात आणि आतमध्ये भाजणार नाहीत म्हणून. तर पाक थंड झाला असेल तर थोडासा मीडियम गरम करून घ्यायचा. परत एकदम थंड पाकात नाही टाकायचे, थोडासा गरम पाक पाहिजे, आपलं बोट थांबेल एवढं. हे आता गरम गरम आपण पाकात टाकून घेऊया. लो टू मीडियम गॅसवर एकदम चांगले सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. छान असे दिसत आहेत बघा. एकदा नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला एक लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चांगले असे तळून घ्यायचे एकदम सोनेरी रंगावर. मग ते आतपर्यंत चांगले भाजले जातात आणि गॅस थोडासा मीडियम ठेवला तर छान आतपर्यंत भाजले जातात. काढून घेऊया. झाले आहेत तळणे, काढून घेऊया. चांगलं तेल नितळून काढायचं. सगळे आपले गुलाबजामुन तळून झाले आहेत. पण आता याला 2 ते 3 तास हे मुरायला ठेवायला पाहिजेत. चांगले मुरायला पाहिजे ते. आपण 2 तास याला ठेवून देऊया. हे बघा आपले 2 तास झाले आहेत. आता काढून घेऊया आपण. छान असे फुलले आहेत बघा, मस्त. रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा आणि एक लाईक नक्की करा. छान असे आपले गुलाबजाम फुलले आहेत. पाक पण चांगला शोषला आहे त्याने. छान झाले आहेत बघा. चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर पण करा. आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या मालवणी कुकिंग या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुन्हा अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.